विसा उपरांत तुमकां येवकार पळोवया फुडल्यो खबरो। सांगोळडाच्या साई मंदिरांतल्यान बिरेस्तारा शिर्डी साईबाबांच्या पदयात्रेक सुरवात जाली। भाविकांनी व्हड संख्येन ह्या पदयात्रेक वांटो घेतिल्लो। आरडेक्स गोवा खातीर सांगोळडाच्यान गौतम शिरोडकार। बाबांच्या पालखीचा कार्यक्रम शिर्डीपर्यंत इथून चालला आहे। या निमित्ताने सर्व पदयात्री मोठ्या प्रेमाने आणि उत्साहाने इथून निघालेले आहेत। या कार्यक्रमाकरता सांगोळडा या साई मंदिरातून बाबांची आरती, पालखीची पूजा आणि महाप्रसाद असा दिव्य कार्यक्रम करून या कार्यक्रमाकरता शिर्डीचे माजी ट्रस्टी आणि अण्णा कोते पाटील यांची खास उपस्थिती लाभली होती आणि विशेषतः गोव्यात या कार्यक्रमाकरता मान्यवर मंडळी राहिली होती। हा संपूर्ण प्रवास 16 दिवसात असणार आहे। या 16 दिवसामध्ये ही सगळी मंडळी चालत चालत भजन गजर म्हणत शिर्डींच्या बाबांच्या चरणाकडे जातील आणि तिथे गेल्यानंतर साईबाबांच्या दर्शनाचा कार्यक्रम सर्वानुमते आणि फार मोठ्या श्रद्धेने बाबांचं दर्शन घेतील। या कार्यक्रमाचं आणि सुंदरपैकी हे कार्य आणि ही पालखी यात्रा पाहायला मिळत आहे। आणि या पालखी यात्रेमध्ये जी जी भक्त मंडळी आहेत ती फार मोठ्या प्रेमाने श्रद्धेने या कार्यक्रमात सामील झालेले आहेत, भारावून गेलेले आहेत। आणि या कार्यापासून अनेकांनी चांगल्या प्रेरणा घ्याव्यात आणि या कार्यक्रमाला आणि श्रद्धेचं आणि सबुरीचं सहकार्य करावं अशी या सांगोळड्यांच्या मंडळींच्या वतीने सगळ्यांना सांगण्यात येत आहे। परमेश्वराने हे कार्य बाबाच स्वतः आपलं पूर्ण करून घेणार आहेत आणि म्हणून या सर्व साई भक्त पदयात्री मंडळींचं गोव्याच्या वतीने स्वागत केलं जात आहे। त्यांचा प्रवास सुखाचा, समृद्धीचा व्हावा अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करून बाबांची पालखी आणि पदयात्रा चालू आहे। जय साईराम।